मांडलेले सत्यनारायणची पूजा. तुमचं काय मग पंढरी काकी बघा आपली. आमचं जवळजवळचं देवस्थान आहे आणि हे त्याला शिकवलं. आता मी शिकवलं शेवटचं जेवण. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आज तुम्हा सर्वांचं स्वागत करते रात्रीचे 8:30 वाजलेत. आम्ही आता चाललोय बाहेर म्हणजे इथे माळावरती की नाही पूजा आहे आणि आज दुपारी आमंत्रण आले आपल्याला पूजेचं. तर ते खास सांगून गेले की वहिनी तुम्ही या आमच्याकडे, आम्हाला खूप आवडेल तुम्ही आलात तर आमच्याकडे, म्हणून मग आम्ही चाललोय. मला वाटतं सार्वजनिक पूजा आहे, म्हणजे डिटेलमध्ये मला अजून काय माहिती नाही आहे कसली पूजा आहे काय आहे ते, कुणाच्या बाबांना माहिती आहे. आणि बरेच जण आम्ही जाणार आहोत आमच्या इकडची माणसं. तर कोण कोण येतात तुम्हाला सांगते, दाखवते आणि मग आपण निघूया ते सर्वजण आल्यानंतर. आणि मी असा साधा सिंपल ड्रेसच घातलेला आहे. तर आता ड्रेसबद्दल विषय निघाला तर तुमच्याशी बोलते मी थोडंसं, कारण आपले नवीन सबस्क्रायबर आहेत, व्ह्युअर्स आहेत, त्यांना प्रश्न पडतो की ताई तुम्ही लग्नाला पूजा कार्यक्रम असेल तर साडी वगैरे मी नेसत नाही, कारण त्यांना माहिती नाही. म्हणून पुन्हा एकदा सांगते, कारण मागच्या एका मला वाटतं जुन्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं, दसऱ्याच्या वेळेस मी सांगितलं होतं की माझ्या पायाला की नाही खूप मेजर प्रॉब्लेम आहे. साडी नेसलं की मला भरपूर त्रास होतो. प्लस मी मांडी घालून मी 5 मिनिटाच्या वर बसू शकत नाही, माझ्या पायाला भरपूर त्रास होतो. उजवा पाय माझा खूप त्रास होतो मला. त्याच्यामुळे साडी नेसली की मला 5 मिनिटांनी लगेच माझ्या पायाला दुखणं चालू होतं. त्याच्यामुळे मी टाळते साडी नेसायचं. आणि ड्रेसमध्ये मी कम्फर्टेबल असते, त्याच्यामुळे ड्रेसच म्हणजे घालते मी कुठे पण जायचं असेल तर. म्हणजे घरामध्ये असेल ना तर नेसते मी, काही कार्यक्रम असेल तर ते पण थोड्या वेळासाठी. नाहीतर असं बाहेर कुठं जायचं असेल तर खूप मला प्रॉब्लेम होतो आणि त्यात परत आपल्याला शूटिंग पण करायचं असतं, त्याच्यामुळे खूप अडचण होते. तुम्ही समजून घेऊ शकता. तर चला आता सगळेजण येतील, आपण निघूया थोड्या वेळाने. आता रस्त्यानंतर अंधार असणार, त्याच्यामुळे डायरेक्ट तिकडे पोहोचल्यानंतर मी तुमच्याशी बोलते आणि भेटते तुम्हाला. तर माणसं जे येणार आमचे अजून काय आलेले नाहीत, आम्ही आपली वाट बघतोय. शेवटी कुणाल बघा त्यांना बघायला गेला आता, आणि अंधार बघा किती आहे ते. चालू झालं भजन बा, आवाज येतोय. किती आहेत? 3 भजन आहेत काय? एक आपल्या वाडीतलं चालू झालं, एक बाहेरचं. अच्छा, हां हां. गावी असं कुठं जायला काय नाही, पण रात्रीच्या वेळेस जायचं म्हटलं का जरा टेन्शन येतं ना, अंधार. हां, काळोखात नाही काय सुचत नाही परत मग. हां, ही बघा ही समीक्षा, आरोही आणि ह्यांचं नाव काय? अक्षयची आत्या. अच्छा, हां हां, त्या आज आल्यात काय? फोटो काढला समोर असेल तर तुझा फोटो दिसेल ना, असं मागे कशी दिसशील तू. हा, बघा समीक्षा कशी तयार झाली छानपैकी पूजेसाठी बघा. आणि आपली राधे काकी पण येते काय? काकू कुठे गेल्या मग? फोटो गेला मग लगेच जातो. मग तू आता इथं आलीस, मग तुझा चेहरा कसा दिसेल? मग तू इथे उजेड तू गिरा ना. अगं तू उजेड इथे समोर जर काय आलीस ना कॅमेऱ्याच्या तर तू दिसणार ना. आता मी इकडे फिरवते, इथे काळो काय की नाही, मग असं आहे ते. चला चला चला. हे बघा ही आमची राधे काकी पण येते. बसा सगळ्यांनी. दरवर्षी 5:30 प्रमाणे सत्यनारायण पूजेला आम्ही बसलो. तर हे बघा हे अशी आहे ना, इथे पूजा मांडलेली आहे सत्यनारायणची पूजा. माहिती कोण देईल पण इकडचं? हा, तुम्ही बोलाल ना. पूजेला कोण बसलं?
आता पळाली दिवशी. अच्छा मग त्यांचे मिस्टर असतील ना. हो काका त्या काका बोलवा इकडे या. हे बसलेले पूजेला. तुमचं नाव सांगा काका. आणि तुमचं. हे दोघं जण ना पूजेला इथे बसले ना तुम्ही. मग थोडीशी माहिती द्या आम्हाला फक्त. दरवर्षी आमची साडेबारा पूजा असते. अच्छा म्हणजे ही होळीची पूजा आहे तुमची. म्हणजे यावर्षी तुम्ही बसलात मग. आणि आता जेवणाचा वगैरे पण कार्यक्रम असेल ना इथे. कोण कोण या. इथे सगळं जेवणाचं आहे ना इथे. काय मग पंढरी काकी ही बघा आपली. काय बनवत आहे. हे बघा इथे जेवणाचं सगळं चाललेलं आहे इथे. काय काय जेवण का मेनू तर सांगा जेवणाचं. काय जेवण बनवलं. अच्छा हा पापड आणि लाडू लाडू लाडू. इथे चालू आहे जेवणाचं ना. हे सर्व तुम्हीच बनवलं. आमचं गोवादेवचं देवस्थान आहे आणि हे होळदेव. प्रमाणे आम्ही हे करतो होळीचा कार्यक्रम करतो. त्यासाठी आम्ही पूर्ण हे करतो. म्हणजे होळीच्या दिवशी ही पूजा तुमची दरवर्षी असते. दरवर्षी. अच्छा आता हे पाहुणे वगैरे मुंबईवरनं पण आले असते ना सर्व. हा कोण कोण मुंबईकर आहे तिथे. मुंबईला जेवण तुम्ही बनवलं काय. नाही मग ते आमच्या घरने आहेत. आम्हाला वाटलं खुपडी बनवला काय. तेच मला वाटलं तुम्ही बनवलं का काय. नाही त्याला शिकवलं. आता मी शिकवलं शेवटचं जेवण. हा जे संपलं ना ते जेवण शिकवलं. भाजी कशी टाकायची फोडणीला. जे आहे जेवण त्याच्यात मॅच कसं करायचं एवढं आता शिकवलं. आता हे भजन चालू होईल ना आता. कुठलं भजन आहे. इकडचंच आहे का बाहेरचं भजन. पाचटे साईज ते साडेसहा पाचटे गोवा आणि परत नंतर फंडाला. अरे फंडा किती भजन ठेवलेत तुम्ही. 2. काय साहिल कधी आलात तुम्ही. आम्ही मगाशी झालो. चालू होईल ना आता. साहिल मार्फत या मुलांचे येथे भजन आयोजित केलेले आहे. संगीत भजन आयोजित केलेले असून त्याही भजनाचा सर्वांनी आस्वाद घ्यायचा आहे ही नम्र विनंती. धन्यवाद. भजन मंडळ साहित्य त्यांना निमंत्रित करून भगवंताचं नामस्मरण करायची जी सुसंधी दिली त्याबद्दल येथील आयोजक मंडळाचे मी माझ्या भजन मंडळाच्या वतीने या ठिकाणी धन्यवाद देतोय. श्री सत्यनारायणच्या चरणी नतमस्तक होऊन, वळदेवाच्या चरणी नतमस्तक होऊन, माता शिवराजींच्या चरणी नतमस्तक होऊन जमलेले सर्व माझे भजन श्रोते जनो तुम्हा सर्वांचे आशीर्वाद घेऊन या ठिकाणी अभिवादनाला सुरुवात करतोय. जय हिंद जय महाराष्ट्र. जय विठ्ठल
किती वाजले काय माहिती? 10:30 10:30 वाजले. पण चांगला होता ना कार्यक्रम.
कार्यक्रम चांगला झाला. तर 10:30 वाजले आता आणि आम्ही निघालो घरी. इथे अजून भजनाचे कार्यक्रम बाकी आहेत. मला वाटतं 2 भजन आहेत ना. अजून एक भजन आहे. हा आता हा पहिलं भजनच चालू आहे. अजून एक फोंड्याचं भजन आहे आता. हा तर आता आम्ही निघालोय कारण सकाळी कुणालचा की नाही क्लास वगैरे आहे त्याच्यामुळे म्हटलं चला आता निघूया. बराच वेळ थांबलो आम्ही आणि खूप चांगला कार्यक्रम झाला. खूप मस्त. काळोख जिकडे तिकडे अंधार आहे त्याच्यामुळे कुणाल बघा मला लाईट देत होते बघा. त्यांनी लाईट दिल्याने. आरोही समीक्षा ती लोक थांबलेत भजन ऐकायला. परत आमच्या काकू वगैरे पण आल्या तर ना ते सर्वजण थांबलेले आहेत. ती लोक नंतर मागणं मग चालत येणार. त्यांना भजन म्हणजे बघायचं आहे. दोन्ही भजन बघून येणार त्या आरामात रात्री उशिरा. पण आपलं कुणालचा क्लास आहे म्हणून लवकर आपण निघालो आता. तरी मग किती वाजता आलेलो आपण. 9च्या दरम्यान आम्ही आलो आणि आता 10:30 वाजले म्हणजे 1.5 तास आम्ही थांबलो इथे. 9 वाजता आलो. चांगला कार्यक्रम झाला. पण जेवण वगैरे पण खूप छान होतं. तो एक काका भेटले ते चव्हाण. म्हणजे बरेच ओळखीची माणसं भेटली आम्हाला पूजेमध्ये. म्हणजे आलो ते बरं झालं खूप. त्याने दुपारी ना आम्हाला आमंत्रण द्यायला आले ना ते काका. अगदी आग्रहाने म्हणाले की नाही तुम्ही या आमच्याकडे पूजा वगैरे आमची बघा. थोडंसं तुम्ही शूटिंग करा. आम्हाला आवडेल तुम्ही आलात तर. त्याच्यामुळे मग इतक्या रात्री आम्ही आलो नाही. तर रात्रीचं कसं सहसा आम्ही बाहेर पडत नाही. नको वाटतं रात्रीचं. पण पहिल्यांदा असा हा कार्यक्रम आम्ही अटेंड केलाय रात्रीच्या वेळेस. तर चला आता आम्ही निघालो घरी. आणि हा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. तुम्हाला जर काय आवडला असेल आजचा व्हिडिओ तर जरूर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद. भजन खूप छान होतं. मस्त भजन होतं. छान भजन. म्हणजे आम्हाला काही सोडून यायची इच्छा नव्हती पण